नमस्कार, मी अदिती. बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची आमटी. तर याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. हे काळे वाटाणे आहेत. ते मी उकडून घेतली आहेत. उकडताना मी त्याच्यात एक कांदा छोटा चिरून घातला आहे आणि थोडंसं मीठ घातलं आहे. काळे वाटाणे उकडण्यासाठी थोडा कठीण असतात, म्हणून कुकरला मीडियम आचेवर मी जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आणि हे काळे वाटाणे मी बऱ्यापैकी असे उकडून घेतलेले आहेत. आणि मी काय केलं आहे की यातले थोडे वाटाणे जे आहेत ते मिक्सरमधून अगदी थोडंसं असं बारीक क्रश करून घेतलं आहे. खूप जास्त नाही, फक्त मिक्सरला एकच फेरा द्यायचा आणि असं हे थोडंसं त्याला क्रश करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला लागणार आहे अर्थातच चवीप्रमाणे मीठ. माझ्याकडचा हा मालवणी मसाला आहे, तुम्ही तुमचा घरचा वापरू शकता. एक पाव चमचा मला हळद लागणार आहे. आणि हे आहे वाटण. तर हे आहे ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे. याची मी रेसिपी आधीच अपलोड केलेली आहे, तुम्ही ते बघू शकता की हे कसं बनवायचं ते. याच्यामध्ये ओलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि हिरवी कोथिंबीर असं सगळं एकत्र करून ते चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर हे वाटण आहे. तर आता पहिलं मी काय करेन की हे जे वाटण आहे ते मिक्सरमधनं आपण बारीक करून घेऊया. तर आता मी ते करून घेते. मगाशी मी जे वाटण तुम्हाला दाखवलं ते मी मिक्सरमधून असं व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. हे बघा, हे असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आणि आता आपण कृतीला सुरुवात करूया. मी हे माझं मातीचं भांडं वापरलं आहे. मी याच्यात ही आमटी करणार आहे. मी याच्यात हे तेल तापत ठेवलं आहे. जवळजवळ 2 छोटे चमचे हे तेल आहे. तर तेल तापल्यानंतर त्याच्यात हा जो आपला मालवणी मसाला आहे तो घालायचा. त्याच्यानंतर ही जी हळद आहे ती घालायची. आणि त्याच्यानंतर आपलं हे जे वाटण आहे ते घालायचं. मालवणी पद्धतीतली काळ्या वाटाण्याची आमटी खूप प्रसिद्ध आहे. आंबोळे असतात त्याच्याबरोबर ही आमटी खूप छान लागते. कुठलंही शुभ कार्य असलं की जेवणामध्ये ही काळ्या वाटाण्याची आमटी असतेच असते. आता आपण हे वाटण जे घातलंय, आता हे सगळं एकत्र व्यवस्थित करून घेऊया. ह्याच्यामध्ये मीठ घालूया. मी वाटाणे उकडताना सुद्धा मीठ थोडं घातलेलं, त्याच्यामुळे आता त्या प्रमाणातच मीठ घालायचं आहे. आणि ते चांगलं व्यवस्थित ढवळून घेऊया. खूप चवीला लागते ही आमटी. हे व्यवस्थित मिक्स झालं की याच्यामध्ये आपण ते थोडेसे क्रश करून घेतलेले काळे वाटाणे आहेत ते घालूया. आणि नंतर हे आपले अख्खे वाटाणे आहेत ते घालूया. तुम्हाला कितपत पातळ ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी ऍड करू शकता. तर मी आता याच्यात पाणी घातलंय आणि आता हे मीठ एकत्र करून घेऊया. आता याला एक चांगली उकळी येऊ दे. मग आपली ही काळ्या वाटाण्याची आमटी तयार आहे. याला एक चांगली आपण उकळी येऊ देऊया. तुम्ही बघू शकता आमटीला चांगली उकळ आलेली आहे. तर अशी व्यवस्थित उकळ आल्यानंतर मी आता गॅस बंद करते. आणि अशा प्रकारे आपली ही काळ्या वाटाण्याची मालवणी पद्धतीतील काळ्या वाटाण्याची आमटी तयार आहे. तुम्ही बघू शकता
खूप छान लागते ही आमटी, भाकरीसोबत चपातीसोबत सुद्धा छान लागते. तर तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.